नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आपण बघणार आहोत इन्स्टंट खमंग ढोकळा, जो बनतो फक्त 10 मिनिटात. तर चला बघूया त्याची रेसिपी. चला, तर आज आपल्याला बनवायचा आहे रवा आणि बेसनाचा इन्स्टंट ढोकळा. यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे. याकरता आपल्याला पाहिजे लिंबू पावडर, खाण्याचा सोडा, साखर, लसण जिऱ्याची पेस्ट, बारीक चिरलेला सांबार, हिरवी मिरचीची पेस्ट, मीठ, बेसन आणि रवा आणि पाणी. तर आता आपण त्याची कृती बघूया. कृती याप्रमाणे. तर 1 ग्लास मोजून आपल्याला पाणी घ्यायचे आहे. पूर्ण 1 ग्लास भरून पाणी. 1 ग्लास आपण पाणी घेतलेलं. 1 ग्लास पाण्यामध्ये 1 टीस्पून पूर्ण 1 चमचा भरून आपल्याला लिंबू पावडर घ्यायची आहे. पाण्यामध्ये टाकली आपण लिंबू पावडर. आता ही लिंबू पावडर पूर्णतः पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आणि ह्या पाण्यामध्येच आपल्याला आता सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. जसं की मीठ मी आत्ताच टाकून देणार आहे. चवीप्रमाणे मीठ, हिरव्या मिरचीची पेस्ट, बारीक चिरलेला सांबार, लसण जिऱ्याची पेस्ट, 2 चमचे साखर, सोडा मात्र आपल्याला नंतर टाकायचा आहे. आता हे मिश्रण चांगले एकजीव करून घ्यायचे. मीठ आणि साखर विरघळून घ्यायचं. तर आपल्याला यामध्ये 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. एक वाटी बेसन, त्याचप्रमाणे 1 वाटी रवा. सर्वसाधारणपणे आपल्या ग्लासाच्या मापाने ते पाणी त्याला बरोबर होतेच. परंतु जर असं वाटलं की आपली पेस्ट थोडी जास्त पातळ झाली आहे, तर आपण रवा किंवा बेसन आणखी 1 चमचा टाकू शकतो. तर यामध्ये आपण एक वाटी बेसन आणि 1 वाटी रवा. तर याला आपल्याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. गाठी फोडून घ्यायच्या. पातळ वाटत आहे. पातळ वाटत असल्यामुळे आपण पुन्हा 1 चमचा बेसन आणि 1 चमचा रवा आपण याच्यामध्ये आणखी टाकू. आपण भज्याला भिजवतो तेव्हा जेवढं आपल्याला घट्ट पाहिजे असते तेवढं घट्ट हे व्हायला हवं. ते पूर्ण मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता या ताटामध्ये आपल्याला करायचं. ताटामध्ये आपल्याला थोडं तेल लावून घ्यायचं. तेलाचा हात पूर्ण फिरवून घ्यायचा. आणि हे मिश्रण ताटामध्ये टाकायच्या पहिले आता आपला सोडा टाकायचा राहिला, तर तो आपण 1 चमचा पूर्ण 1 चमचा गच्च भरून आपण लिंबू पावडर घेतला आहे. तेवढंच 1 चमचा गच्च भरून आपल्याला यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर सोडा टाकल्यानंतर हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. लिंबू पावडर पहिलेच टाकलेली असल्यामुळे आता आपण सोडा टाकल्यानंतर ते फसफसून येईल. तर याला चांगलं फेटून घ्यायचं.
अतिशय छान फुगला आहे आणि असं हे फुगलेलं आपल्याला. आणि हे इकडे आपण करायला ठेवतो तेव्हाच आपल्याला गॅसवर एका भांड्यामध्ये पाणी तापवायला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे जसं ताटात आपण ओतू तसं लगेच आपल्याला ते गरम पाण्यामध्ये वाफवायला ठेवता येईल. तर या ठिकाणी मी याच्यामध्ये ओतून घेत आहे. छान फसफसलेलं आहे हे. आपला हे ताट ठेवण्याकरता रेडी आहे. आता आपण याला ठेवूया. पाणी उकळायला लागलं आहे. पाणी उकळताना दिसत आहे. याच्यामध्ये मी रिंग ठेवली जेणेकरून हे ताट मला व्यवस्थित ठेवता येईल. आणि याच्यामध्ये आता मी हे ताट असं ठेवून देणार आणि याच्यावर एक मोठं पूर्णतः झाकलं जाईल असं एक झाकण याच्यावर ठेवून द्यायचं आणि पूर्ण 10 मिनिट पर्यंत आपल्याला आता हे फुल गॅसच्या आचेवर होऊ द्यायचं. चला 10 मिनिटं पूर्ण झाले आहेत. गॅस कमी करू आपण. हातावर वाफ यायला नको. आणि आता उघडून बघायचं. आपण चाकूनी चेक करू झाला आहे की नाही. हा, याला काही लागलं नाही म्हणजे आपला हा झालेला आहे. गॅस बंद. आपण आता आपल्याला याला द्यायची आहे फोडणी. फोडणी देण्याकरता काय काय साहित्य लागते ते बघूया. फोडणी देण्याकरता आपल्याला लागणार आहे तीळ, बारीक चिरलेला कढीपत्ता, मोहरी, बारीक चिरलेली हिरवी मिरची. या सगळ्यांची फोडणी तयार करून आपल्याला याला वरून द्यायची आहे. फोडणी तयार करण्याकरता आपण त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. बोलणार चालू आहे का ते पोझिशन त्यात थोडं सांग की मला बोलायचं थोडं आधी. तर आता तेल गरम झालंय. याच्यामध्ये आपण मोहरी टाकायची आहे. मोहरी, तीळ, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आणि कढीपत्ता. आपण कढीपत्ता पण टाकलाय. गॅस बंद. ही फोडणी आपल्याला आता वरून या भोपळ्यावर. हा झाला आपला इन्स्टंट ढोकळा तयार. सोबतच सांबार सुद्धा यावर टाकून द्यायचा आहे. आता आपण याला चाकूच्या सहाय्याने बघा अतिशय स्पंजी असा ढोकळा आपला तयार झालेला आहे.
लाल मिरची तळलेली आपण यासाठी सोबत, आणि सोबत इमलीचं सॉस चवीनुसार. अशा प्रकारे आपण आता हे खमंग ढोकळा आपला तयार झाला आहे. अतिशय स्पंजी झालेला आहे आणि तेवढाच तो टेस्टी सुद्धा झालेला आहे. इन्स्टंट खमंग ढोकळा अगदी कमी वेळेत घरच्या घरी अगदी सहज बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. डू इट युअरसेल्फ.